भावी होता पकड तिला. सिस्टर चेक करताय फिवर आहे का. बसून राहिल्या कॅमेरा चालू आहे तरी पण आम्हाला चुकल्यासारखं वाटतंय. माहिती दे. शाबाश शाबाश हे होईना बास. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की आमचा मेंबर एक आजारी आहे आणि तो पण आमचा स्वीट मेंबर जो खूपच ऍक्टिव्ह असतो. आणि आम्ही खरंच खूप टेन्शनमध्ये आहे की आता 3 दिवस झाले तिला ताप येतोय. आम्ही लोकल डॉक्टरला दाखवलं पण आता 3-4 दिवस झाले आहे तिचा ताप उतरत नाही. 2दा डॉक्टरकडून आणला तर आता आम्ही एम्स हॉस्पिटलला न्यायचं ठरवलंय. खाली गाडी बुक केली आहे आम्ही ओला. तर आता आम्ही जातोय. भावी आमच्या आजारी पडली आहे. खरंच म्हणजे 3 दिवस झाले जेवत पण नाही. आमच्या खिडक्या पण बंद आहे एवढी तिला थंडी लागते. मग आता आम्ही जातोय एम्स हॉस्पिटलला. जातो बस. आता आम्ही ओला बुक केली एम्स साठी. ती आली आहे आणि भावीला आता बसवलं आम्ही गाडीमध्ये आणि आता आम्ही एम्सला चाललो आहे. आता 15 किती मिनिटं लागतील तरी साधारण 10 ते 15 मिनिटं लागतील. ट्रॉफिक नसलं तर 10 मिनिटांमध्ये पोहोचू आम्ही. आता आम्ही जवळ आलो आहे एम्स हॉस्पिटलच्या. आता 2च मिनिटात आम्ही पोहोचू. समोर आता एम्स हॉस्पिटल आहे आणि मला वाटतं भावी झोपली आहे आता. तर तिला औषध दिलं होतं त्यामुळे तिला झोप लागली असेल. तर बघू. भावी झोपली आहे. उठ आला आता. खरंच म्हणजे 3 दिवस ती जेवली पण नाही त्यामुळे तिला अशक्तपणा विकनेस आलाय खूप. बघू आता काय डॉक्टर काय म्हणतील ते. एम्स हॉस्पिटलच्या समोर आता आली आहे गाडी. बस बस साईडला. आता इकडे आम्ही साईडला ठेवतो. नाही नाही अंदर आहे. भावी होता पकड तिला. पिशवी घे. आता आम्ही आलो एम्स हॉस्पिटलला. भावीला घेऊन जातो आता डॉक्टरकडे. आता टोकन मिळाला आम्हाला आणि भावीचा आता 8वा नंबर आहे आणि 6वा चालू आहे. आम्ही इकडे वेटिंग करतोय. इकडे बसले. वजन चेक करायला सांगितलं. बघू भावीचं किती आहे वजन. 27 तर होता. 27 होता ना भावीचा. म्हणा वजन कमी नाही झालं. 27 45. सिस्टरना सांगू 27 ना आणि 27.45. सिस्टर 27.45. तर भावीचे फाईल आम्ही आतमध्ये दिली आहे वेट चेक करून. आता नंबर येईल भावीचा. मला वाटतं आता थोडं रिलॅक्स वाटतं आहे तिला. आज व्लॉग बनवतो आपण. भावी रोज कॅमेरा ऑन झाले का अक्षरशः कॅमेरा समोर धावत यायचे आणि आज
गप बसून राहिले, कॅमेरा चालू आहे तरी पण आम्हाला चुकल्यासारखं वाटतंय. बरी होईल लवकरच आणि आम्ही लवकरच व्हिडिओ बनवू. सिस्टर चेक करताय फिवर आहे का. तर मगाशी तर होता 101 होता ना दीपाली, मगाशी आलो तेव्हा. मगाशी आम्ही हॉस्पिटलला येत होतो तेव्हा 101 होता. आम्ही चेक करून आणला होता. किती आहे? 103 कायमच असतो ताप तिला. आता आम्ही औषध देऊन आणलं तरी पण तेव्हा किती होता? आता संध्याकाळी 101 होता. 101 होता आम्ही दिला होता तेव्हा. आम्हाला वाटलं आता तिला बरं वाटलं असेल, पण अजून ताप आहे तिचा. आता सिस्टरने चेक केला तर 103 ताप आहे अजून पण. आता नंबर येईल आपला, आतमध्ये जायचा. थोडं स्माइल दे. शाबाश शाबाश, हे होईना बास. अशा हसत रे काय. स्माइल, बिग स्माइल. तर मित्रांनो आता 7वा नंबर आतमध्ये गेला. आता सिस्टर येतील, मग आता आम्ही 8वा नंबर आमचा आहे. तर मग आम्ही आता आतमध्ये जाऊ. तर मित्रांनो आम्ही आता हॉस्पिटलमध्ये जाऊन आलो, डॉक्टरना भेटून आलो आणि आता वाजले आहेत मला वाटतं 9 वाजल्यात. आम्हाला आता घरी जायचं नाही. भावीला पण थोडं बरं नाही आहे. आमचा व्हिडिओ आता आम्ही थांबवतोय. आम्ही आता ओला बुक केली आहे. आम्ही आता घरी जाऊ. आता तुम्हाला मी बोलू नाही शकत की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. फक्त एवढंच सांगेन तुम्हाला की आमच्या स्वीट फॅमिलीवर तुमचं प्रेम असंच ठेवा. भावीला वाटेल लवकरच बरं आणि आम्ही लवकरच नवीन व्हिडिओ बनवू. फक्त तुमचं प्रेम आमच्यावरती असंच ठेवा. बाय, गुड नाईट, जय महाराष्ट्र. मग आमचे पेशंट काय म्हणतात? काय आलं? भूक लागली मला. भूक लागली? ताप आहे? थंडी लागते? हा, खूपच वेळा थंडी वाजते. खायला नको ना तुला व्हेजिटेबल?